नमस्कार, सुधाबाबर ब्लॉग्स मध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि मी आणि समर्थ ब्लॉगची सुरुवात करतोय. तर समर्थ म्हणतोय गणपती बाप्पा मोरया. तर आता गणपतीचं सीझन येतोय तर शिवाजी महाराज की जय पण म्हणून झालेलं आहे बाळाचं. महाराज की जय म्हणूनच चालू करायला लागतंय. तर या ठिकाणी समर्थनं खेळणी गोळा केली आहे. काय काय उषा ते सगळं घेऊन आलेलं आहे आणि आज आकाड स्पेशल कापण्या बनवलेल्या आहेत गुळाच्या. तर गावाकडच्या पद्धतीनं ते कापण्या दाखवणार आहे तुम्हाला. चला तर मग कापण्याची रेसिपी पाहूया. आणि तुम्हा सर्वांचा एवढा छान प्रतिसाद भेटतो माझ्या चॅनलला. जे आपण देव कसे स्वच्छ करायचा हा व्हिडिओ बनवलाय तो खूप प्रचंड व्हायरल होते, तुम्हा सर्वांना आवडतोय. तर असाच तुमचा सपोर्ट असू द्या. तर चला मग ब्लॉगला सुरुवात करूया. करण्यासाठी गव्हाचं पीठ चाळून घेतले आणि या ठिकाणी 1 वाटी गूळ विरघळून घेतलाय पाण्यामध्ये आणि ह्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि चिमूटभर हळद. तर ह्या छोट्या चमच्याने मी थोडीशी हळद टाकली आणि हे पाणी मी गाळून घेतले चाळणीनं. छान असं तर हे घट्ट गोळा मळून घेऊया आपण थोडं थोडं पाणी टाकून. तेवढ्या पाण्यामध्ये असा गोळा झालेला आहे. थोडंसंच पाणी कमी पडलं मला, तर मी गार पाणी घेतले आता, साधं पाणी. आणि छान आता याचा गोळा मळून घेऊया. घट्टच मळायचा, म्हणजे 10-15 मिनिट भिजवलं तर छान असं भिजतं पीठ आणि आपल्या कापण्या छान होते. तर या ठिकाणी मी एकदम अशी ताकद लावून मळते, एक जीव व्हायला पाहिजे. गोळा करून घेतलाय, हे आपण आता लाटून घेऊया. तर या ठिकाणी मोठी अशी आपली चपाती लाटून झालेली आहे. आपण आता याच्या कापण्या पाडूया. जास्त लहानही नाही आणि जास्त मोठ्याही नाही, अशा पद्धतीचे मी पाडत आहे. सगळ्या कापण्याची एक साईज येईल अशा पद्धतीनं. तर हे आपल्या झाल्या. आता आपण हे फिरवून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकताय छान अशा आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत. एकदम अशा मोकळ्या मोकळ्या आपल्या कापण्या झाल्यात. पहा तुम्ही, एकमेकाला अजिबात चिटकलेल्या नाहीत. पीठ छान भिजलेलं आहे. तेल छान असं तापले. तेलामध्ये आपण आता कापण्या सोडून घेऊया. छान असा कलर आल्यानंतर आपण हे काढून घेऊया. तुम्ही पाहू शकताय बाकीचे राहिलेले ही आपण तळून घेऊया.
तर आखाडामध्ये आखाड तळलाच पाहिजे. तर धपाटे झाले माझे करून. आता मी कापण्या करते. कापण्या, धपाटे, काठी शेव, तेलची करतात. सर्व कापण्या एकसारख्या तळल्या पाहिजेत. कोणतीही कच्ची आगर जास्त तळायला नको. आणि ह्यामध्ये खसखस घालतात, पण समर्थ खाणार आहे म्हणून मी खसखस घातलेली नाही. आणि मला ही खसखस आवडत नाही, त्यामुळे मी घातली नाही. तर आपण काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने मी सर्व कापण्या बनवून घेते आणि परत तुम्हाला दाखवते. आणि सर्व दाखवत बसलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर आपला पहिला एक घाणा असा झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर आता सर्व बनवून घेते. साऱ्या आपल्या कापण्या झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. आखाड स्पेशल. नाही करत व्हिडिओ. नाही बाळा, मी नाही तुझा व्हिडिओ करत. मी मोबाईल बघते. नाही, मी नाही केला तुझा व्हिडिओ. नाही रे बाळा, नाही. मी असं मोबाईल आडवा पकडून का याच्यात साऊथ इंडियन पिक्चर बघते. साऊथ इंडियन मूवी, मिस इंडिया बघते. मी कशाला तुझा व्हिडिओ करते. सगळा गोपाळ खाला एकातच करा आता भाजीपाला. ते समर्थच्या करामती आणि ओळखतोय लगेच व्हिडिओ बनवते ती. कॅरी बॅग फाडून, त्या कॅरी बॅग मध्ये एक भेंडी आहे बाळा. कॅरी बॅग मध्ये एक भेंडी. हाय हाय, एक पडली का खाली. हां, निघाली. कॅरी बॅगचा किती धिंगाणा केलाय सगळा. फाडून फाडून कॅरी बॅग खराब सगळे. तसं नाही करायचं. उलट झाला. काय गरज असेल का बरं एवढं करण्यावर. करते म्हणलं तर सुद्धा दम पडत नाही.
ओके